नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल शिक्षण प्रवासवरती सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॉर्पोरेट सेक्टरचे काही रोल्स पाहिलेत. हा व्हिडिओ 8 मार्च म्हणजेच इंटरनॅशनल वुमेन्स डेला रिलीज होत आहे. तर जे कोणीही महिला किंवा मुली हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या हार्दिक अशा शुभेच्छा. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये अजून काय पाहणार आहोत, नक्की कुठल्या रोल्सवरती बोलणार आहोत ते सांगते. आपण इथे AI इंजिनियर, मशीन लर्निंग इंजिनियर, डेटा सायंटिस्ट, डेटा ॲनालिस्ट, डेटा इंजिनियर अशा रोलवरती बोलणार आहोत. अजेंडा नक्की काय असेल ते मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहे. सुरुवात करूया AI इंजिनियरपासून. आजकाल AI म्हटले की थोडीशी भीती निर्माण झाली आहे. म्हणजे AI आले तर बॅग भरून घरी जायचे का? तर काही लोक बोलतील की AI मुळे नवीन जॉब नोकरी वाढणार आहेत, फक्त न्यू स्किल्स शिकायला लागतील. म्हणजे काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता खरी गोष्ट काय असते ना, नोकरी जात नाही तर बदलतात, म्हणजे थोडे पॅटर्न चेंज होतात, स्किल्स अपडेट करावे लागतात. हे सगळे मार्केट इंडस्ट्री ट्रेंड्सवरती डिपेंड असते. माणूस त्याच्या बुद्धी आणि कौशल्याच्या जोरावरती कुठून कुठे पोहोचला आहे. बुद्धीच्या जोरावर कम्प्युटर, मोबाईल असे नवनवीन शोध त्यांनी लावले आणि एक दिशा नवीन बनवली आहे. अश्मयुगापासून माणूस झपाट्याने प्रगती करत आहे. शेतीयुग, माणूस बैले नांगराच्या मदतीने शेती करायचा, आता ट्रॅक्टरच्या मदतीने शेती पाहिली जाते. तसेच टेक्नॉलॉजी क्षेत्रात माणसाने इतकी प्रगती केली आहे की आता त्याच्यासारखाच काम करणारे चालते फिरते मशीन तयार करायचा विचार ते करत आहेत. त्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज पासून बनवलेल्या जाणाऱ्या मशीनलाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हटले जाते. तर आता आपण AI म्हणजे नक्की काय असते, AI या इंजिनियर या रोलवरती आपण बोलणार आहोत. खरं तर AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. AI हा पटकन डेटा भरतो, पण AIला डेटा समजून द्यायचे काम कोण करते, तर डेटा सायंटिस्ट. आता हा रोल ट्रेंडिंगमध्ये असणार आहे. यावरती आपण या व्हिडिओमध्ये नक्की बोलणार आहोत. AI येते तर नोकरी जाते का? असे नाही. पॅटर्न चेंज होतात, कामाची प्रोसेस बदलते. कॅल्क्युलेटर आले तर अकाउंटंटचे काम थोडी ना संपले. AI काम सोपे करेल. फ्युचरचे अधिक कोणी काही सांगू शकत नाही, पण जो शिकत राहील, न्यू स्किल अपडेट करत राहील तो टिकेल. नवीन तंत्रज्ञान आले की शिकणे गरजेचे असते. जे बदल स्वीकारतात ते टिकतात. रॅदर दॅन वरिंग अबाउट जॉब लॉस, कन्सिडर हाऊ यू कॅन अडॅप्ट अँड अपस्किल. आता जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज नक्की काय असतात तर मी स्क्रीनवरती लिहिले आहेत. तर डेव्हलपिंग AI मॉडेल्स, क्रिएटिंग मशीन्स अँड डीप लर्निंग, डेटा प्रोसेसिंग, कलेक्टिंग, क्लिनिंग, ॲनालायझिंग लार्ज डेटा सेट्स, डिप्लॉईंग AI सिस्टीम, ऑटोमेशन, इम्प्रूव्हिंग AI अल्गोरिदम. स्क्रीनवरती मी मेन्शन केले आहे. आता आपण थोडक्यात समजूया, डेली एक्झाम्पल घेऊन पाहूयात की AI म्हणजे नक्की वर्क कसे होते. तुम्ही सर्व अलेक्सा किंवा सिरी असे काही वापरले असेलच. म्हणजे तुम्ही काही प्रश्न विचारले की ते पटकन आन्सर देतात. तर हे कशामुळे? तर ते AI, ML, DS अशा काही रोल्समुळेच वर्क. किंवा तुम्ही सेल्फ ड्रायव्हिंग कार असं काही ऐकलंय का? तर हे सुद्धा AI मुळेच होते. आता पाहूयात हू कॅन बिकम AI इंजिनियर. स्टुडंट्स, फ्रेशर्स, सॉफ्टवेअर इंजिनियर, डेव्हलपर कॅन स्विच टू AI by learning ML and AI tools. Data scientist, anyone who is interested in AI coding and problem solving can become AI. व्हिडिओच्या शेवटी मी अगदी शॉर्टमध्ये सांगणार आहे, तुम्ही त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आता स्किल्समध्ये काय किंवा शिकायला काय लागेल, म्हणजे एज्युकेशनमध्ये काय असेल तर एनी टेक्निकल बॅकग्राऊंड किंवा सर्वात महत्त्वाचे ज्यांचे मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स उत्तम आहे त्यांनी या रोलला जायला हरकत नाही. एज्युकेशन स्किल्स कोर्स स्क्रीनवरती मी दिले आहेत. आजकाल मार्केटमध्ये बरेच सर्टिफिकेशन कोर्ससुद्धा अवेलेबल आहेत, ते तुम्ही करू शकता. PhD स्टुडंट्स किंवा हेवी मॅथमॅटिक्स, लिनियर अल्जेब्रा, प्रोबॅबिलिटी हे ज्यांना करायला आवडते मोस्टली ते या रोलसाठी अगदी योग्य आहेत. एकदा तुम्ही विचार करून पहा.
की तुम्ही यापैकी कोणत्या स्किल्समध्ये चांगले आहात और करू शकता. मॅथ्स म्हणजे 10वी-12वीचे मॅथ्स किंवा जिओमॅट्रिक असं नाही, तर तुम्हाला ते फन वेमध्ये किती आवडतं आहे किंवा बोरिंग मॅथमॅटिक्स तुम्ही फनी वेमध्ये कसे हँडल करू शकता, तर ते लोक या रोलला जाऊ शकता. आता तुम्ही बोलाल ChatGPTचा वापर करून तर सगळे इझी होऊन जाते, तर तसे नाही. AI एक्सपर्ट टूल किंवा ChatGPT एक्सपर्ट ते AI इंजिनियर नसतात, ते AIचे वापर करून काम अजून सोपे करतात. दॅट इज अ डिफरंट रोल. शॉर्टमध्ये AI काय करते, रिस्पॉन्सिबिलिटीज, एज्युकेशनल स्किल्स हे आपण आता पाहिलेत. मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहे. तुम्ही एकदा विचार करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही AI इंजिनिअरिंगला जाणार का. आता आपला दुसरा रोल आहे मशीन लर्निंग इंजिनियर. मशीन लर्निंग हा AIचाच एक भाग आहे जो कम्प्युटरचा डेटामधून शिकण्यास आणि निर्णय घेण्यास मदत करतो. बऱ्याच लोकांना AI आणि ML सेम वाटतात, तर तसं नाही. तो त्याचा एक भाग आहे, AIचा एक भाग आहे मशीन लर्निंग. आता मशीन लर्निंगचे 3 टाईप्स आहेत, सुपरवाइज लर्निंग, अनसुपरवाइज लर्निंग आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग. मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहे. इन सुपरवाइज लर्निंग द मॉडेल्स लर्न फ्रॉम द लेबल डेटा. एक्झाम्पल घेतले तर आपलं ईमेल स्पॅम. अनसुपरवाइज लर्निंगमध्ये द मॉडेल्स आयडेंटिफाईज पॅटर्न्स इन डेटा विदाउट लेबल आउटपुट्स. एक्झाम्पल घ्यायचे झाले, तुम्ही सगळे इंस्टाग्राम तर वापरत असाल. इंस्टाग्राममध्ये कधी असं होतं का की तुम्ही 2-3 रील्स सपोज ट्रॅव्हलचे पाहिले तर तुम्हाला सेम तसेच रिकमेंडेशन येतात, तर ते का? कारण की तुम्ही लाईक करता, कमेंट करता, त्या आधारे ते तुम्हाला सजेशनमध्ये येतात. रिइन्फोर्समेंट लर्निंगमध्ये काय असतं, तर मॉडेल लर्न्स बाय ट्रायल अँड एरर युझिंग रिवॉर्ड्स अँड पेनाल्टीज. फॉर एक्झाम्पल, लहान मूल चालायला शिकतं, मग ते पडतं, मग ते चालायला शिकल्यानंतर हळूहळू आपण टाळ्या वाजून त्याला अजून प्रोत्साहन करतो की अजून एक पाऊल, अजून एक पाऊल, तर त्यालाच बोलायचं रिइन्फोर्समेंट लर्निंग. आता आपण जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज काय यावरती बोलणार आहोत. तर डेव्हलपिंग ML मॉडेल्स अँड अल्गोरिदम, प्रोसेसिंग लार्ज डेटा सेट, ट्रेनिंग, टेस्टिंग अँड इम्प्रूव्हिंग मॉडेल्स, डिप्लॉईंग ML मॉडेल्स इन रिअल वर्ल्ड ॲप्लिकेशन, डेटा कलेक्शन अँड क्लिनिंग. म्हणजेच काय, मोठ्या प्रमाणात डेटा कलेक्ट करून अनावश्यक माहिती काढून टाकणे, बिल्डिंग ML मॉडेल, डेटा स्प्लिट करून योग्य अल्गोरिदम वापरून ML मॉडेल तयार करणे. तर स्किल्स, एज्युकेशन नक्की काय असेल ते मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहे, तर तुम्ही ते रेकॉर्ड करू शकता. ज्यांना प्रोग्रॅमिंग लँग्वेज लाईक पायथन, आर, जावा, मशीन लर्निंग यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी या रोलसाठी जायला हरकत नाही. आता आपण एक एक्झाम्पल पाहूयात. ऑनलाईन स्टोअरमध्ये सेल विक्री वाढवण्यासाठी ML म्हणजेच मशीन लर्निंगचा वापर कसा होतो. तुम्ही कधी असा विचार केला का की असे कसे होते, की आता पाहूयात ML इंजिनियर तिथे नक्की काय करतात. ग्राहक, कस्टमर्स कोणते प्रोडक्ट खरेदी करतात याचा डेटा कलेक्ट करतात. कोणते प्रोडक्ट मल्टिपल टाईम व्ह्यू केले आहे ते पाहतात. कस्टमरचा इनकम्प्लीट डेटा क्लीन ते करतात. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट, ML मॉडेल तयार करतात. म्हणजेच काय, ML मॉडेल म्हणजे तर रिकमेंडेशन सिस्टीम तयार करतात, जे कस्टमरच्या हिस्ट्रीप्रमाणे प्रोडक्ट सजेस्ट करतात. जेव्हा कस्टमर वेबसाईटवरती शॉपिंगसाठी येतात तेव्हा त्याला आवडीप्रमाणे प्रोडक्ट रिकमेंड का होतात, तर ते MLमुळे होतात. रिझल्ट काय, तर कस्टमरला प्रोडक्ट सहजरित्या मिळतात आणि सेल्स वाढतो, त्यामुळे प्रॉफिटही होतो. मशीन लर्निंग इज लाईक जादूचे यंत्र. मशीन लर्निंग लहान बाळासारखे अगोदर बऱ्याच गोष्टी त्याला शिकवाव्या लागतात. एकदा शिकले की ते सगळे करते. पण फरक फक्त इतकाच असतो बरं का, की बाळ सतत क्वेश्चन विचारते, मशीन लर्निंग काही क्वेश्चन विचारत नाही. आता मेन पॉईंट, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग इज द सेम ऑर नॉट. तर सेम नाही, दे आर नॉट एक्झॅक्टली सेम बट दे आर क्लोजली रिलेटेड. तर आता आपण डिफरन्स पाहूयात. मी स्क्रीनवरती मेन्शन केले आहे, मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. ML म्हणजेच मशीन लर्निंग फोकसेस ऑन डेव्हलप्स अँड ऑप्टिमाइज ML मॉडेल्स. AI वर्क्स ऑन border AI applications including ML, deep learning. ML is like a शेफ जो डिश काय बनवणार यावरती फोकस करतो. आणि AI इज लाईक अ हेड शेफ जो एंटायर किचन, मेन कोर्स, डेझर्टवरती काय बनवणार त्यावरती फोकस करतो. म्हणजेच ML इज काइंड ऑफ अ सबसेट ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्स. AI मशीन टू मशीन ह्युमन बिहेवियर, म्हणजेच मशीनला सांगितले मनासारखे वागायला तर ते बनवतं. आता आपला तिसरा रोल असणार आहे डेटा ॲनालिस्ट. मशीन लर्निंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आपण बोललो आहोत आणि कंपॅरिझनसुद्धा केलं आहे. आता आपण डेटा ॲनालिस्ट या रोलवरती बोलत आहोत. भूतकाळातील डेटाचा वापर करून व्यवसायांना ट्रेंड समजण्यास मदत करतो. म्हणजे काय, तर रिपोर्ट्स, चार्ट्स आणि डॅशबोर्ड बनवणे.
चला तर एक एक्झाम्पलच पाहून घेऊयात, म्हणजे कसे पटकन समजून जाते. मार्केटिंग टीम चेक्स हाऊ मेनी पीपल क्लिक्ड ऑन ॲड. तर हे होते डेटा ॲनालिस्टच्या मदतीने. तर डेटा ॲनालिस्ट रोल प्लेज अ की रोल इन मेकिंग सॉफ्टवेअर प्रोडक्ट्स बेटर, इम्प्रूव्हिंग युजर एक्सपिरियन्स अँड इन्क्रीजिंग कंपनी रेव्हेन्यू थ्रू डेटा ड्रिव्हन डिसिजन. स्किल्स काय लागतात, एज्युकेशन काय असते ते मी ऑलरेडी स्क्रीनवरती मेन्शन केले आहे. पण ज्यांना टूल्स किंवा स्किल्समध्ये एक्सेल, SQL, पॉवर BI यासारख्या टूल्सचा म्हणजे इंटरेस्ट असेल गुगल ॲनालिटिक्स शिकण्यामध्ये, तर त्यांनी डेटा ॲनालिस्ट या रोलला जायला हरकत नाही. आता रिस्पॉन्सिबिलिटीज शॉर्टमध्ये पाहूयात. डेटा कलेक्शन अँड क्लिनिंग, डेटा ॲनालिसिस अँड रिपोर्टिंग, डॅशबोर्ड अँड व्हिज्युअलायझेशन, बिझनेस इन्साइट्स, परफॉर्मन्स ट्रॅकिंग. आता एक्झाम्पल घ्यायचे झाले तर आजकाल खूप लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत, बरोबर. तुम्ही पाहत असाल बरेचसे ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म्स आहेत. तर तिथे डेटा ॲनालिस्ट कसे काम करतात, तर नक्की त्यांचा रोल काय असू शकतो. तर न्यू रजिस्टर्ड स्टुडंट ॲडमिशन घेतले की त्यांचा डेटा कलेक्ट करून डिफरन्शिएट करणे. आता सपोज काही लोकांनी 3 सेशन अटेंड केले, तर त्यांना प्रीमियम कोर्स सजेस्ट करणे, बिकॉज ते खरेदी करतील याची शक्यता असू शकते. तर त्यांना प्रीमियम कोर्स सजेशन का येतं, कारण हे डेटा ॲनालिस्ट काम करतं. तर आता ह्याचा बेनिफिट कसा असू शकतो, तर जास्त स्टुडंट्स कोर्स कंप्लीट करतील आणि प्रीमियम कोर्स परचेस करणाऱ्यांची संख्या वाढेल आणि त्यामुळेच लर्निंग साईटवरती सेल वाढेल. म्हणजे कस्टमर आणि ओनर दोघांनाही प्रॉफिट होऊ शकतो. आणि आता अजून काय फायदा होऊ शकतो, तर कंपनीला डेटाच्या आधारे डिसिजन घेऊन अजून एक्सपांड करता येते, बिझनेस एक्सपांड होऊ शकतो. समजलं डेटा ॲनालिस्ट काय करतं. आता तुम्ही म्हणाल की व्हाय इज दिस रोल इज इम्पॉर्टंट. तर हेल्प्स कंपनी टू अंडरस्टँड कस्टमर बेटर. दुसरं असेल की इम्प्रूव्ज युजर एक्सपिरियन्स बाय फीडबॅक. तिसरं असेल हेल्प्स इन रिड्युसिंग सॉफ्टवेअर एरर्स. चौथं असेल ऑप्टिमाइज मार्केटिंग अँड बिझनेस स्ट्रॅटेजीज. हे आहे डेटा ॲनालिस्ट बाबतीत. डेटा ॲनालिस्ट, डेटा इंजिनियर, डेटा सायंटिस्ट ह्या तिन्ही रोलवरती आपण बोलणार आहोत. त्या बाबतीत आपण डेटा ॲनालिस्टवरती बोललो आहोत. आता आपला दुसरा रोल आहे डेटा इंजिनियर. Data engineer is responsible for designing, building and maintaining the systems that store and process large amount of data. They ensure that data is clean, structured and available for data analyst and data scientists to use. रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये काय असेल, तर बिल्डिंग डेटा पाईपलाईन, मॅनेजिंग डेटाबेसेस, क्लिनिंग अँड ट्रान्सफॉर्मिंग डेटा, सपोर्टिंग डेटा सायन्स अँड ॲनालिसिस. आता एक्झाम्पल पाहूयात. कस्टमर कोणते प्रोडक्ट पाहतात त्याचा डेटा कलेक्ट करणं, डेटा क्लीन करून डेटाबेसमध्ये स्टोअर करणे. दे एन्श्योर डेटा इज अवेलेबल फॉर मार्केटिंग टीम टू ॲनालाइज कस्टमर बिहेवियर. आता तुम्ही म्हणाल ह्याचं बेनिफिट काय असेल, तर रिकमेंडेशन वाढतं, त्यामुळे सेल्स ग्रोथ वाढते. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यासाठी स्किल्स आणि एज्युकेशन्स काय असतील, तर मी एज्युकेशन बाबतीत माहिती ऑलरेडी स्क्रीनवरती दिलेली आहे. थोडक्यात सांगायचे तर डेटा इंजिनियर काय करतं, तर आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर डेटा इंजिनियर तो डेटा स्वच्छ, व्यवस्थित आणि योग्य ठिकाणी पोहोचवतो, ज्यामुळे कंपनी त्या इन्फॉर्मेशनच्या आधारे अजून चांगले निर्णय घेऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा आणि ट्रेंडिंग असणारा रोल जो आहे तो म्हणजे डेटा सायंटिस्ट. या रोलनंतर आपण तिन्ही म्हणजे डेटा सायंटिस्ट, डेटा ॲनालिस्ट आणि डेटा इंजिनियर यांचा डिफरन्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर डेटा सायंटिस्ट काय करतं, डेटा सायंटिस्ट डेटा कलेक्शन अँड क्लिनिंग, मशीन लर्निंग, मॉडेल डेव्हलपमेंट अँड डेटा व्हिज्युअलायझेशन अँड रिपोर्टिंग. थोडक्यात बिझनेससाठी डेटा ट्रेंड ओळखणे, AI वापरून भविष्यवाणी करणारे मॉडेल डेव्हलप करणे, डेटा सजेस्ट करणे, मोठ्या प्रमाणावर डेटा पाहणे. स्किल्स काय लागतील, तर पायथन, SQL, पॉवर BI यासारखे टूल्स. एज्युकेशन मी ऑलरेडी स्क्रीनवरती लिहिले आहे. आता एक एक्झाम्पल घ्यायचं झालं तर ॲमेझॉन. कस्टमर कोणते प्रोडक्ट सर्च करतात याचा डेटा कलेक्ट करते. इम्पॉर्टंट काय आहेत, तर AI आणि मशीन लर्निंगचा वापर करून नवनवीन तंत्रज्ञान विकसित करू शकतो. हा त्याचा एक डेटा सायंटिस्टचा इम्पॉर्टन्स आहे. डेटा सायंटिस्ट हा तर एक डेटाचा जादूगरच आहे. तुम्हाला कधी लक्षात येते का की तुम्ही ऑनलाईन काहीतरी पाहिलं, म्हणजे मोबाईल पाहतात, सपोज एक एक्झाम्पल पाहूया. तुम्ही ऑनलाईन मोबाईल पाहिला असेल, 2-3 वेळा जर का तो मोबाईल पाहिला, तर त्यानंतर तुम्हाला रिकमेंडेशनमध्ये विशेष ऑफर्स दाखवणारे मोबाईल सजेशनमध्ये येतात. तर ते काय येतात, हे डेटा सायंटिस्टमुळेच असतं. आता आपण थोडक्यात
त्यांचा डिफरन्स पाहूयात. म्हणजे डेटा सायंटिस्ट, डेटा ॲनालिस्ट आणि डेटा इंजिनियरचा डिफरन्स पाहूयात. तर डेटा सायंटिस्ट काय करतं, तर AI आणि MLचा वापर करून फ्युचर प्रेडिक्शन्स. डेटा ॲनालिस्ट काय करतं, तर कलेक्ट डेटा, स्प्लिट, व्यवसायासाठी अहवाल करणे. डेटा इंजिनियर काय करतं, तर मोठ्या प्रमाणात डेटा साठवण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी प्रणाली तयार करणे. दुसरं म्हणजे डेटा सायंटिस्ट काय करतं, भविष्याचा अंदाज, AI मॉडेल बनवणे. डेटा ॲनालिस्ट काय करतं, बिझनेससाठी ट्रेंड ओळखणे. डेटा इंजिनियर काय करतात, तर डेटा पाईपलाईन आणि डेटाबेस तयार करणे. आता स्किल्समध्ये ऑलरेडी आपण मेन्शन केले आहे बऱ्यापैकी पायथन, R, ML, AIML, SQL अशा बऱ्याचशा स्किल्स किंवा टूल्स वापरले जातात. आता डेटा सायंटिस्टचं एक उदाहरण, तर नेटफ्लिक्स कोणते शो तुम्हाला पुढे सजेस्ट करते याचा अंदाज लावतो. म्हणजे तुम्ही कुठले शो पाहू शकता याचा एक अंदाज लावतो तुमच्या प्रिव्हियस हिस्ट्रीवरून. डेटा ॲनालिस्ट काय करतं, तर गेल्या मंथमध्ये सर्वाधिक शो कोणते पाहिले गेले त्याचा रिपोर्ट बनवते. आणि डेटा इंजिनियर काय करतं, तर नेटफ्लिक्सचा डेटा स्टोअर करते. आता हे झालं डिफरन्स. आता आपण एक साधं सिम्पल आपलं एक डेली एक्झाम्पल पाहून समजून घेऊयात, कारण खूप थेरी पार्ट झाला आहे, तो हेवी झाला असेल नक्कीच. आता एक साधं सिम्पल छान असं एक्झाम्पल घेऊयात. रिलायन्स स्मार्ट तुम्हाला माहिती असेल, बरोबर. रिलायन्स स्मार्ट, वेदर यू आर फ्रॉम Tier 1 किंवा Tier 2, Tier 3 सिटी, रिलायन्स स्मार्ट नाव ऐकले तर नक्कीच असेल. तर तिथल्या मॅनेजरला दिवाळीच्या वेळी कोणते प्रोडक्ट जास्त विकले गेले याचा एक ॲनालिसिस करायचा. तर सेल्स ट्रेंड ओव्हर द मंथ, ओव्हर द इयर्स, लेटेस्ट ट्रेंड्स, हे रिजन वाईज प्रेफरन्सेस, हे सगळे जर का समजून घ्यायचे असेल तर ते जाणार डेटा ॲनालिस्टकडे. म्हणजे त्यांना जर का ही सगळी माहिती समजून घ्यायची असेल तर ते डेटा ॲनालिस्टकडे जाणार. बिकॉज डेटा ॲनालिस्ट क्रिएट करून देणार छान असे व्हिज्युलायझेशन रिपोर्ट्स, ज्यावरून मॅनेजर डिसाईड करू शकेल की कोणते प्रोडक्ट स्टॉक अप करायचे आहे, कसे मार्केटिंग अँड प्रमोट करायचे आहे आणि स्टोअर लेआउट कसे करायचे. आता तुम्ही बोलणार डेटा ॲनालिस्ट डेटा देणार, पण त्याच्याकडे तर डेटा कुठून येणार, तर ते काम करते डेटा इंजिनियर. हा रोल तिथे इंट्रोड्यूस होतो. डेटा इंजिनियर हे काम करते. याचे काय काम असेल, तर सिस्टीम डिझाईन करणे किंवा डेटा कलेक्ट करणे फ्रॉम डिफरंट सोर्सेस. मग ते इन्व्हेंटरी असेल, कॅश इन्व्हेंटरी रजिस्टर असेल, यांचे काम काय असेल, ऑर्गनाइज डेटा अँड क्लीन इट सो दॅट डेटा ॲनालिस्ट इझिली यूज करू शकेल. आता मॅनेजरला वाटत असेल की ते रॅक्स रिकामे राहायला नको, म्हणजे ते स्टॉक भरून ठेवतील पण ते कुठलंच रॅक रिकामं राहायला नको. तर कोणते प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक जाऊ शकते जर ते आधीच समजलं तर बरं पडेल. तर हे कसं, तर तिथे आपला अजून एक तिसरा रोल इंट्रोड्यूस होतो, तो असतो डेटा सायंटिस्ट. स्टॅटिस्टिकल नॉलेज किंवा डेटा पाहून यूज करून प्रोग्रामिंग स्किलचे नॉलेज, ज्या आधारावरती प्रेडिक्ट करतील की कोणते प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक जाऊ शकते. आउट ऑफ स्टॉक जाण्या अगोदरच आउट ऑफ स्टॉकचं प्रेडिक्शन करणे हे डेटा सायंटिस्टचं काम. त्यामुळे काय होईल ना की बिझनेस लॉस थांबवू शकतो. हे तिन्ही रोल कॉम्प्लिमेंट करता येतात एकमेकांना. आता तुम्हाला समजलं असेल. आता इन सिम्पल वर्ड्स हे रोल सगळे सांगायचे झाले तर AI म्हणजे ह्युमन इंटेलिजन्स, ML म्हणजे AI मॉडेल क्रिएटर बिल्डर, DS म्हणजे डेटा सायंटिस्ट म्हणजे फ्युचर प्रेडिक्टर, डेटा ॲनालिस्ट म्हणजे द बिझनेस स्टोअर होल्डर, डेटा इंजिनियर म्हणजे डेटा आर्किटेक्ट. आता अजून एक छान असा सिम्पल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला समजून सांगते, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगाचा ठरत असेल त्यांना तुम्ही नक्की शेअर करा. अजून सिम्पल वर्डमध्ये सांगायचं झालं तर डेटा इंजिनियर हा रोड बिल्डर जो क्रिएट द डेटा इन्फ्रास्ट्रक्चर. डेटा ॲनालिस्ट जो असेल तो ट्रॅफिक पोलीस, मॉनिटर अँड रिपोर्ट्स कंडिशन्स. डेटा सायंटिस्ट जो असेल तो वेदर फोरकास्टर असेल. मशीन लर्निंग जे असेल ते कार मेकॅनिक्स अँड बिल्ड्स AI ड्रायव्हर ऑटोमॅटिक कार. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो असेल तो सेल्फ ड्रायव्हिंग कार क्रिएट करतो. आता विच पाथ टू चूज, तर त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. म्हणजे तुम्ही नक्की कुठला रोल करू शकता. म्हणजे खूप सारे हेवी कन्फ्युजन झाले का की सगळे रोबोटिक्स होणार आहे का, पण त्यांना बनवणारा तर माणसानेच डोकं वापरून हे तंत्रज्ञान होत आहे ना. तर आता आपण शॉर्टमध्ये बघूयात की कोणी ह्या रोल्सला जाऊ शकतात, कोण नाही जाऊ शकत. तर AI इंजिनियर आपण या व्हिडिओमध्ये पहिलेच पाहिले की ज्यांना ML डीप लर्निंग ज्यांना आवडते आणि ज्यांना सर्वात महत्त्वाचे की गणित म्हणजेच मॅथ्स, प्रोग्रॅमिंग आणि लॉजिकमध्ये चांगले असतील त्यांनी या रोलला जायला हरकत नाही. आणि AI इंजिनियर हा रोल कोणी
न न जावं किंवा टाळावं, तर ज्यांना गणिताची मॅथ्सची अगदी भीती वाटते त्यांनी या रोलला जाऊ नये, कारण थोडं डिफिकल्ट जातं. दुसरं आहे मशीन लर्निंग. डेटासोबत काम करायला ज्यांना आवडते, अल्गोरिदम बनवायला आवडते, त्यांनी या रोलला जायला हरकत नाही. म्हणजेच पायथन, स्टॅटिस्टिक्स, बिग डेटा समजणाऱ्यांची ज्यांची इच्छा असते, ज्यांना सतत प्रयोग, एक्सपेरिमेंट करायचे असतात, त्यांनी या रोलला जावे. किंवा ज्यांना आता कोणी जावं नाही, तर ज्यांनी प्रयोग किंवा एक्सपेरिमेंट करायला ज्यांना भीती वाटते त्यांनी या रोलला जाऊ नये. तिसरा आहे डेटा ॲनालिस्ट. एक्सेल, SQL, डेटा व्हिज्युलायझेशनमध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी या रोलला जावं. ज्यांना व्यवसायाच्या बाजूने विचार करायला जमत नाही, बिझनेस थिंकिंग नाही आहे, त्यांनी या रोलला थोडं शक्यतो टाळावं. म्हणजे ज्यांना बिझनेस थिंकिंग करायला आवडत नाही किंवा जमत नाही त्यांनी या रोलला जाणं थोडंसं टाळावं. डेटा सायंटिस्ट. आता मॅथ्स, स्टॅट्स, कोडिंग आवड ज्यांना असेल किंवा मशीन लर्निंग, AI ज्यांना करायचं असेल त्यांनी या रोलला जावं. सर्वात महत्त्वाचं की ज्यांना रिसर्च पेपर वाचायला आवडतात, म्हणजेच की AI किंवा लेटेस्ट टेक्नॉलॉजीज बाबतीत रिसर्च करायला, भरभरून वाचायला, पुस्तकं वाचायला ज्यांना आवडतं त्यांनी डेटा सायंटिस्ट या रोलला जावं. ज्यांना कोडिंग, मॅथ्स किंवा ज्यांना लाँग टर्म स्टडी नाही करायचं आहे, म्हणजे आता माझं झालं बाबा शिक्षण, आता मला खूप कंटाळा आला, आता मला काही शिकायचं नाही, असं ज्यांना वाटतं की आता मी किती शिकायचं, तर त्यांनी या रोलला जाणं शक्यतो टाळावं. कारण की या रोलला सतत नवनवीन गोष्टी शिकत ह्या राहाव्याच लागतात. नवीन गोष्टी शिकण्याचा ज्यांना कंटाळा येतो त्यांनी हा रोल शक्यतो टाळावा. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा रोल बाबतीत बोललेलो आहोत. तुम्हाला थोडंफार कन्फ्युजन हे झालंच असेल, पण तुम्ही तुमचे नोट्स काढा, तुमचे की पॉईंट्स काढा, तुमचे स्किल्स चेक करा, तुम्हाला काय आवडतं ते पहा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा करिअर पॅटर्न ठरवा. कसं असते ना, तुम्ही जेव्हा रात्री झोपता तेव्हा तुम्हाला माहिती असते का हो की उद्या सकाळी आपलं काय होणार आहे? तरीसुद्धा आपण SIP किंवा इन्व्हेस्टमेंट करतोच ना. बऱ्याचशा आपण अशा गोष्टी करतो जिथे आपल्याला माहिती नसतं आपण तिथे असणारे नसणारे, तरी करतो. का करतो? कारण आपला विश्वास असतो, ट्रस्ट, पॉझिटिव्ह थिंकिंग आणि सर्वात महत्त्वाचे की आपण काळासोबत अपडेट होत असतो. मार्केटप्रमाणे प्रॉफिट झाला तर चांगलेच पैसे मिळतील असे म्हणून आपण SIPमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, बरोबर की नाही? म्हणजेच काय, आपण ट्रेंड फॉलो करतो. आजकाल सगळे शेअर मार्केट फॉलो करतात, तसं असतं. मग कधी शेअर मार्केट डाऊन होतं, कधी अप असतं, तसंच असतं. जर का तुम्ही तुमचे स्किल्स अपडेट करत राहिलात, जर का तुम्ही मार्केट ट्रेंडप्रमाणे स्किल्स अपडेट करत राहिलात, तर तुमचा जॉब हा सिक्युअर हा असणारच. कारण तुमचं नॉलेज हेच तुमचं मेन हत्यार असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे नवनवीन स्किल्स शिका, नवनवीन स्किल्स अपडेट करत राहा, नवनवीन, आणि माझे व्हिडिओज पण छान छान पहा. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्यांना हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटतो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय महाराष्ट्र.